प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. 57 कोटींच्या नळपाणी योजनेच्या कारभारावरून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी संताप व्यक्त करत या योजनेचा बट्ट्याबोळ मुख्याधिकाऱ्यांनी केला असा आरोप केलाय. तर गुणवत्ता तपासणीचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिल्यानं त्यांचंही स्वागत केलं. 40 वर्षांचा प्रश्न सावंतवाडीचा यामुळे मिटणार आहे. मात्र या योजनेवर अनेक आरोप नागरिकांचे होत आहेत, लोकांचे होत आहेत. आणि हेच असताना काल स्वतः पालकमंत्र्यांनी त्यांची दखल घेतली आणि बैठक घेत त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याच्या गुणवत्ता चाचणीचे, तपासणीचे आदेश दिलेले आहेत किंवा इतरही काही सूचना केलेल्या आहेत. कसं बघता ह्या सगळ्याकडे? मुळात ही योजनेमध्ये पालकमंत्र्यांनी जी बैठक घेतली, या बैठकीचीच मी कौतुक करतो. कारण कोणीतरी वरिष्ठ पातळीवरून ह्या योजनेवरती लक्ष देणं आवश्यक होतं आणि ते पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी काल बैठक घेऊन काही आदेश दिलेत. त्याचं मी स्वागत केलेलं आहे. कारण ही जी योजना आहे सुरुवातीपासूनच वादामध्ये सापडलेली आहे. या योजनेचं काम बघितल्यानंतर अत्यंत मनाला वेदना होत आहेत की ह्या सावंतवाडी शहराच्या भविष्याचा विचार करून ही बनवलेली योजना आणि ह्या योजनेवरती कोणताही टेक्निकली म्हणजे एखादा इंजिनियर्स, चांगल्या पद्धतीचा इंजिनियर्स त्या ठिकाणी 2-4 इंजिनियर्स ठेवून ते काम करून घेतलं पाहिजे होतं. तर तसं झालेलं नाही. याला संपूर्ण ह्या योजनेची बट्ट्याबोळ करायला सावंतवाडीचे प्रभारी जे मुख्याधिकारी आहेत हे मुख्याधिकारी जबाबदार आहेत. मुख्याधिकाऱ्यांचं रेकॉर्ड जर बघितलं मागचं, तर सगळं रेकॉर्ड त्यांचं ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या ठिकाणचं सगळं त्यांचं रेकॉर्ड खराब आहे. आणि सावंतवाडीचा पूर्ण विल्हेवाट लावण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो पालकमंत्र्यांनी लक्ष घालून हा मोडून काढावा, यांची तात्काळ बदली करावी. अन्यथा ह्या योजनेवरती फार भविष्यामध्ये सावंतवाडी शहराला भोग भोगावे लागतील आणि पाण्याचे दुर्भिक्ष्य तयार होईल. निश्चितपणे काल तुम्ही जी बातमी प्रसारित केली त्यामध्ये तुम्ही म्हटलं की ह्या संबंधित मुख्याधिकाऱ्यांकडनं ठेकेदाराला कोणत्याही पद्धतीचा त्रास देऊ नये किंवा कोणत्याही पद्धतीच्या सूचना करू नये अशा पद्धतीचे आदेशच पीएमसीला काढले. नेमका हा प्रकार काय आहे? हेच आम्ही सांगतोय की त्यांनी जे तिथं सुपरविजनसाठी काही अधिकारी नेमले, त्या अधिकारी नेमले आहेत. त्या अधिकाऱ्यांना सक्त आदेश त्यांचे होते की तुम्ही त्याच्यावरती ठेकेदाराला कोणत्याही सूचना करत, ठेकेदार काम करतो ते तुम्ही फक्त बघायचं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करायचं नाही. याचा अर्थ काय नाही होतो? मग एवढं हे जे मुख्याधिकाऱ्याने स्पष्ट आदेश दिले याचा अर्थ काय होतोय? मग मुख्याधिकाऱ्यांना काय इंटरेस्ट याच्यामध्ये एवढा? निश्चितपणे तुमच्या काळात ही योजना सावंतवाडीमध्ये आली, तुम्ही त्याचे प्रणेते असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या एकंदरीत योजनेकडे बघितलं तर केसरीचं पाणी गुरुत्वाकर्षणावर सावंतवाडीला येतं, पाणेकोणचं पाणी गुरुत्वाकर्षणावर येतं, नैसर्गिक स्रोत असणार. म्हणजे ही योजना सावंतवाडी शहरासाठी दैवी देणगी आहे. मात्र ह्या सगळ्या चुकांमुळे पुढच्या काही काळात सावंतवाडीकरांना आर्थिक भुर्दंड भोगावे लागतील असं वाटतं का तुम्हाला? कालच पालकमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामुळे पुढच्या काळामध्ये यातून चांगलं काम अपेक्षित आहे आणि ते अधिकाऱ्यांनी करावं लागेल. कारण पालकमंत्री फार अग्रेसिव्ह आहेत आणि पालकमंत्र्यांनी त्या स्वरूपाचे तसे आदेश दिलेत. जे चौकशी अधिकारी येतील त्यांनी नुसता फार्स न करता त्याचं सखोल चौकशी करणं आवश्यक आहे. त्याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी केली गेली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी चुकी झालेल्या असतील त्या ठिकाणी पाईप असतील, टाकी बांधलेली असतील किंवा जो फिल्टरेशन प्लांट, सँड फिल्टरेशन प्लांट जो ह्याच्यामध्ये आपल्या पाळणेकोण धरणावरती त्यांनी नवीन करतायत, याची सगळ्याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे. इथल्या काही नागरिकांनी क्वालिटी ऑडिटचं, थर्ड पार्टी ऑडिटची मागणी केलेली आहे. माजी नगराध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असेल? माझी भूमिका तीच आहे की ज्यांनी कोणी जर केलं असेल
मागणी ती योग्य मागणी आहे आणि माझी पण मागणी तीच आहे की त्याची सखोल चौकशी करा, त्याची थर्ड पार्टी ऑडिट व्हायला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे, त्याचे जे पाईप बसवलेत त्याचे पाईपचे जी थिकनेस आहे तो तपासला गेला पाहिजे, पाईप त्याच क्वालिटीचे आहेत का ते बघितले पाहिजेत, त्यानंतर खोदाई त्याच पद्धती झाली का ती बघितली पाहिजे, त्याच्यामध्ये सँड घालायची होती, त्याच्यामध्ये ग्रॅव्हिल टाकायची होती, त्याच्यामध्ये जे डबर टाकायचं त्याच्यानंतर माती ओढायची होती त्या पद्धतीत झाली का ह्याची सगळ्याची सखोल चौकशी होणं आवश्यक आहे आणि त्यामुळे थर्ड पार्टी ऑडिट करावंच लागेल त्यांना.